नमस्कार, मी शेफ मानसी तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आहे रुचकर मेजवानीमध्ये। आतापर्यंत आपण महाराष्ट्रातल्या विविध डिशेस बघितल्या आहेत, जळगाव, खानदेशी, विविध साऱ्या, म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेर आज मला तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे, म्हणून मी आज तुमच्या समोर घेऊन आली आहे वेज सिझलर, आणि तेही विदाउट सिझलर प्लेट। सिझलर तसं माझं स्वतःचं फेवरेट आहे आणि मी ते स्वतः घरी बिना सिझलर प्लेटचं बनवलेलं आहे आणि विचार केला की हे जे मी बनवते आहे एक्सपेरिमेंट ते एकदा तुमच्यासमोर सुद्धा आणावं, म्हणूनच मी आज तुमच्यासमोर एक वेगळं आगळं सिझलर घेऊन आली आहे जे आहे होममेड। सो आपल्याला बेसिकली सगळी प्रिपरेशन अगोदर करून घ्यायची आहे आणि नंतर आपण सिझलर प्लेट तयार करायला घेणार आहोत, तीही तव्यावर। तर आपण आता सुरुवात करूया स्टर फ्राईड वेजीसने। तर मला आता स्टर फ्राईड वेजीससाठी लागणार आहे फ्राईंग पॅन, जे मी ऑलरेडी इथे ठेवलेलं आहे, आणि आता मी गॅस ऑन करते। गॅस ऑन केल्यानंतर यामध्ये मी टाकणार आहे थोडंसं बटर। आता स्टर फ्राईड वेजीस हे ऑलिव्ह ऑइलमध्येही बनवतात, जे हेल्थ कॉन्शियस आहेत ते ऑलिव्ह ऑइलसुद्धा यूज करू शकतात। मला बटरचं टेस्ट आवडतं, मी बटर यूज करते। हे जोपर्यंत मेल्ट होत आहे मी तोपर्यंत तुम्हाला दाखवते मी कुठल्या कुठल्या वेजीस घेतल्यात। मी यामध्ये घेतलं आहे येलो बेल पेपर, त्यानंतर कॅप्सिकम, त्यानंतर रेड बेल पेपर, बेबी कॉर्न, आणि तुम्हाला आवडत असतील त्या भाज्या तुम्ही सगळ्या कुठल्याही यामध्ये घालू शकता। बीन्स आहेत, त्याच्यानंतर फ्लावर आहे, मी ब्रोकली घेतली आहे इथे, आणि एक छोटं टमाटर। आता आपलं बटर मेल्ट होत आलंय, आपण यामध्ये टाकणार आहोत आपल्या वेजीस। या भाज्यांचा रंग बघा किती सुंदर दिसतोय। मी यामध्ये गाजर सुद्धा यूज केला आहे। त्यानंतर मी यामध्ये टाकणार आहे थोडेसे बेबी कॉर्न, स्वीट बेबी कॉर्न, आणि ब्रोकली। आपण याला थोडंसं स्टर करूया। आता याला स्टर का म्हणतात आपण, कारण फक्त याला एक स्टर काढतो आणि ते झालं स्टर वेजीस। बरेच लोक यामध्ये व्हिनेगर घालतात त्याची सार टेस्ट, त्याचा थोडा आंबटपणा येण्यासाठी। मी यामध्ये थोडंसं लिंबू स्क्वीज करणार आहे। आपल्याला या वेजीस स्टर करायचे आहेत लो टू मीडियम फ्लेमवर। आता आपण यामध्ये घालणार आहोत चुटकीभर मिरेपूड, त्यामध्ये आपण टाकणार आहोत रेड चिली फ्लेक्स, ते सुद्धा मी घरी बनवलेले आहेत, अगदी चुटकीभर। त्यानंतर चवीनुसार मीठ, आणि आता आपण यामध्ये थोडंसं लेमन स्क्वीज करणार आहोत, अगदी 1 टीस्पून वगैरे। आपल्याला या वेजीसला खूप शिजवायचं नाही आहे, कारण याचा जो क्रंचीनेस आहे तो आपल्याला हवा आहे। आणि आपले हे स्टर वेजीस रेडी आहेत, आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊया। आपले स्टर वेजीस रेडी आहेत, आणि बघा किती सुंदर असे कलर दिसत आहेत त्याच्यामध्ये, हिरवा, लाल, पिवळा, अगदी छान। आपण आता याला बाजूला ठेवूया, आणि आता आपण आपले फ्रेंच फ्राईज तयार करायला घेऊया। आपलं तेल गरम झालेलं आहे, आपण यामध्ये आता फ्रेंच फ्राईज टाकूया, आणि आपण याला छान गोल्डन ब्राऊन कलरवर तळून घेणार आहोत। तर आता आपले फ्रेंच फ्राईज रेडी झालेले आहेत, ते मी प्लेटमध्ये काढून घेते। वाव, छान कलर पण आलेला आहे आपल्या फ्रेंच फ्राईजला, दिसत आहेत ना अगदी प्रोफेशनल। आणि हे आपले फ्रेंच फ्राईज रेडी आहेत। आता आपण वळूया राईसकडे। अगोदर गॅस ऑन करते, पॅन घेतला आहे, त्यामध्ये पुन्हा आपण टाकणार आहोत थोडं बटर। राईसमध्ये जाणारे इन्ग्रेडियंट सांगते, आपण कुठल्या कुठल्या वेजीस त्यामध्ये टाकणार आहोत। त्यामध्ये मी घेणार आहे ग्रीन कॅप्सिकम, त्याच्यानंतर रेड बेल पेपर, त्यानंतर येलो बेल पेपर, बीन्स, कॅरेट, आणि थोडेसे स्वीट कॉर्न घेणार आहोत, आणि वाटाणे। आपलं बटर गरम झालं आहे, यामध्ये मी आता आपला वेजीस टाकते। त्यानंतर मी टाकणार आहे वाटाणे आणि थोडेसे बेबी कॉर्न। इथे जो मी राईस आहे तो ऑलरेडी मी शिजवून घेतलेला आहे। आता आपण यामध्ये टाकणार आहोत मिरेपूड, जी जाडसर कुटलेली आहे, साधारण अर्धा चमचा। त्यानंतर घेणार आहोत चिली फ्लेक्स, ते सुद्धा आपल्याला थोडे जास्त घालायचे आहेत। छान मिक्स करूया सगळं। आता याला आपण थोडं 5 मिनिटं शिजू देऊया। आपले 5 मिनिटं झालेले आहेत, आपण बघूया। वाव, आपल्या भाज्या पण झालेल्या आहेत छान। आता आपण यामध्ये घालणार आहोत सॉस, मेक्सिकन सॉस, जो मी घरीच बनवला आहे। मी एक रफली तुम्हाला सांगते की मी यामध्ये काय काय इन्ग्रेडियंट्स घातलेले आहेत। यामध्ये आहेत टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, लसूण, त्याच्यानंतर लाल मिरच्या, आणि त्याची एक पेस्ट पण आहे, आणि थोडंसं आपण जाडसर चिरून सुद्धा टाकलेले आहेत। तर आपण हा सॉस यामध्ये टाकणार आहोत, आणि बेसिकली हा सॉस थोडा कॉन्सन्ट्रेटेड असतो, त्याच्यामुळे आपल्याला जेव्हा आपण हा सॉस यामध्ये घालतो त्यावेळेस आपल्याला थोडं माइल्ड करून घ्यायचं आहे, थोडंफार पाणी टाकून।
तर आपण यामध्ये हा थोडासा सॉस टाकतोय राईसमध्ये. आणि हा सॉस कम्प्लिटली ऑप्शनल आहे. जर तुम्हाला टाकायचा असेल या राईसमध्ये तर तुम्ही टाका किंवा तुम्ही अवॉइडसुद्धा करू शकता. जसं मी तुम्हाला सांगितलं की हा थोडा कॉन्सन्ट्रेटेड असतो, त्यासाठी मी यामध्ये थोडंसं 1 चमचाभर पाणी घालणार आहे, अगदी किंचित, कारण आपला भात ऑलरेडी कुक्ड आहे. जर आपण यामध्ये भात टाकला तर तो चिकट होण्याची शक्यता आहे. गॅस आपण थोडासा फ्लेम वाढवलेली आहे, मीडियम. मी ऑलरेडी हा राईस इथे कुक करून ठेवलेला आहे, तो मी आता यामध्ये टाकणार आहे. हा राईस साधारण मी 1 ते 1.5 वाटी घेतलेला आहे प्रमाण याचा. आपण याला छान असं मिक्स करूया. आता आपण यामध्ये टाकणार आहोत मीठ चवीपुरतं. मी ऑलरेडी भातामध्ये थोडंसं मीठ टाकलं होतं, पण आपण ज्या भाज्या टाकल्यात त्याला थोडंसं मीठ लागेल आहे. आणि पुन्हा एकदा थोडंसं मिरेपूड, थोडी कोथिंबीर, आणि आता पुन्हा एकदा याला छान मिक्स करूया. आता आपलं हे छान मिक्स करून झालं आहे. आपण याला एक वाफ देऊया, झाकण ठेवूया अगोदर आणि एक वाफ काढून घेऊया. आपले 2 मिनटं झालेले आहेत. बघूया वाफ आली आहे का? हो, वाफ आलेली आहे आणि आपला हा राईस रेडी आहे. आता मी त्याला बाजूला ठेवते. पहिले गॅस बंद करते. आता मी टिक्कीसाठी घेतले 2 उकडलेले बटाटे. त्यामध्ये मी टाकणार आहे 2 चमचे ब्रेड क्रम्स, मक्याचे दाणे, त्यानंतर चवीपुरतं मीठ, त्यानंतर थोडी कोथिंबीर घेणार आहोत, थोडा गरम मसाला, धने पावडर आणि लाल तिखट. आता आपण याला छान मॅश करणार आहोत मॅशरनी. आता आपले पोटॅटो आपण मॅशरने मॅश केलेत, पण टिक्की करायला आपल्याला हाताचाच उपयोग करावा लागणार आहे. त्यासाठी आपण पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घेऊया. आणि आपण ब्रेड क्रम्स यासाठी टाकलेत की ते बाइंडिंग एजंटचं काम करतं आणि क्रिस्पीनेस देईल ह्या टिक्कीजला. दुसरी गोष्ट, यामध्ये जर तुम्हाला पनीर आवडत असेल तर तुम्ही पनीरसुद्धा ग्रेट करून घालू शकता. तर आता मी याची टिक्की बनवते. आणि याला मी ब्रेड क्रम्समध्ये थोडंसं रोल करते. आपल्या या आलू टिक्कीज रेडी झालेल्या आहेत. आता आपण टोमॅटोमध्ये स्टफिंग करणार आहोत. टोमॅटोचे आपण आता फक्त 2 भाग करूया. स्टफिंगसाठी यामधल्या ज्या बिया आहेत काढून घेऊया साईडला. आणि हे छान असं टोमॅटो आपला हॉलो झालेला आहे, स्टफिंगसाठी रेडी आहे. आता आपण यामध्ये आपला जो टिक्कीचा मसाला आहे तो आपण यामध्ये स्टफ करूया. आणि बरेच जण ना सिमला मिरचीला सुद्धा स्टफिंग करतात आणि ते सिझलरमध्ये वापरतात. आता आपण आपले हे दोन्ही रेडी झालेले आहेत, टिक्की आणि टोमॅटोज. आपण आता त्याला शॅलो फ्राय करून घेऊया. त्यासाठी मी पॅन घेतलेला आहे ऑलरेडी. गॅस चालू करते. आता त्यामध्ये मी टाकणार आहे थोडंसं तेल. आपल्याला डीप फ्राय करायचं नाही आहे, त्यामुळे आपण फक्त थोडंसंच तेल घेणार आहोत, जितकं आपल्याला टिक्कीसाठी लागणार आहे. थोडंसं गरम होऊ देऊया आणि मग आपण त्यामध्ये आपलं टिक्कीज ठेवूया. आपलं तेल गरम झालं आहे. आपण यामध्ये टिक्कीज सोडूया आणि फ्लेम मीडियमवरच ठेवायची आहे आपल्याला. आपल्या या टिक्कीज होत आहेत तोपर्यंत आपण तवा गरम करायला ठेवूया. ज्याप्रमाणे मी सांगितलं की आपण तव्यावर करणार आहोत, तर तवा आपला एकदम छान असा गरम हवा आहे. त्यासाठी मी तवा ठेवते गरम करायला. सिझलरसाठी सगळ्यात मेन गोष्ट आहे की तवा आपला हा खूप गरम असायला हवा सिझल येण्यासाठी. एकदा आपण टिक्कीसुद्धा बघून घेऊया आपली होतीये. वाव, याला छान ब्राऊन करायचं आहे. आता आपल्याला जेव्हा आपण सिझलर बनवतो ते जे सिझल होतं आणि सिझलिंग प्लेट्सचं जे मेन खासियत असतं त्याची एक वुडन ट्रे असतो. त्याच्या 2 पद्धती आहेत त्या सिझल आणण्यासाठी. एक हॉट मेथड आहे आणि एक कोल्ड मेथड आहे. कोल्ड मेथडमध्ये युजली आईस खाली ठेवतात आणि त्यावर जी आयर्न प्लेट असते आपली सिझलिंग प्लेटमध्ये जी येते ती ठेवतात. त्याच्यामुळे तो जो सिझल होतो तो बराच वेळ राहतो. आपण जेव्हा की तव्यावर करणार आहोत तर मी प्रिफर करेल की ती आपण हॉट मेथड यूज करूया. हॉट मेथडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, तवा आपण गरम झाल्यानंतर त्यावर आपण कॅबेज लीव्स ठेवणार आहेत. पत्तागोबीचे जे पानं असतात ते आपण त्यामध्ये टाकणार आहोत. आपलं एकदा पुन्हा बघून घेऊया आपली टिक्की. टिक्कीज छान अशा कडक आणि क्रिस्पी व्हायला हव्यात. त्यासाठी मी थोडं जरा जास्त ब्राऊन करते.
तर हे सिझलर तसं बघायला गेलं तर हेल्दी ऑप्शन पण आहे. यामध्ये तुम्ही इटालियन, चायनीज, त्याच्यानंतर चिकन, फिश असे वेगवेगळे सिझलर्स घरीसुद्धा बनवू शकता. जोपर्यंत आपल्या आलू टिक्कीज बनतात तोपर्यंत आपण तव्यावर सिझलरची तयारी करूया. त्यासाठी मी अगोदर थोडंसं टाकणार आहे बटर आणि लगेच आपले हे जे पानं आहेत ते आपण यामध्ये ठेवणार आहोत. आपण हे असं कव्हरअप केल्यानंतर एक फक्त हलक्या हाताने सांभाळून मात्र एक दाबून घ्यायचं आहे. आता आपला हा सिझलर तवा रेडी आहे आपले बाकीचे इन्ग्रेडियंट्स यामध्ये टाकण्यासाठी जे आपण ऑलरेडी रेडी करून ठेवलेत. तर सगळ्यात पहिले आपण टाकणार आहोत वेजीज. एका साईडला टाकायचे आहेत आपल्याला. आता तुम्ही म्हणाल की हे पत्तागोबीचे पानं तर कच्चेच दिसत आहेत, पण मी अजून पूर्ण व्हायचं आहे आपलं. त्यानंतर आपण टाकणार आहोत फ्रेंच फ्राईज एका साईडला. आणि हे सगळं करत असताना आपला गॅस हा कमी फ्लेमवर आहे. त्यानंतर आपण जो आपला राईस बनवलेला आहे तो आपण टाकूया. काय सुंदर कलर दिसत आहेत यामध्ये. आणि यामध्ये आपण ठेवणार आहोत ज्या आपण टिक्कीज बनवलेल्या आहेत. आणि आपण हे छोटे छोटे जे टमॅटो ठेवले होते स्टफ ते सुद्धा आपण इथे ठेवूया. आता आपण याचा जो मेक्सिकन साल्सा किंवा मेक्सिकन सॉस जो बनवलेला आहे आपण त्याला डायल्यूट करून घेऊया. त्यासाठी मला लागणार आहे आपला जो उरलेला सॉस आहे तो आणि थोडंसं पाणी. त्यानंतर यामध्ये मी मिरेपूड टाकणार आहे जी जाडसर केलेली आहे, चिली फ्लेक्स आणि थोडंसं मीठ. आपण आता याला छान स्टर करूया. आणि आता हा रेडी आहे आपल्याला पोर करण्यासाठी आपल्या सिझलरवर. सॉसच्या क्वांटिटीचं असं आहे की तुमच्या टेस्टनुसार ते डिपेंड आहे. तुम्हाला कमी हवं आहे, जास्त हवं आहे, त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. आणि अजून एक आपलं मेन इन्ग्रेडियंट राहिलेलं आहे चीज. याला मी 2 तुकडे केलेले आहेत. एक यावर टाकला आहे. कुणाला फ्रेंच फ्राईजवर चीज आवडत असेल त्यांनी फ्रेंच फ्राईजवर टाकावं. तर आपलं हे वरचं चीज मेल्ट करण्यासाठी आपण यावर ठेवणार आहोत एक टोप. चला बघूया आपलं चीज मेल्ट झालं आहे का. अगदी सांभाळून करायचं आहे, नाहीतर हात भाजण्याची शक्यता भरपूर आहे. वाव, दिसतंय तुम्हाला यामध्ये चीज छान असं फ्रेंच फ्राईजवर वगैरे सुद्धा पसरलेलं आहे. आता आपण याला साईडनी बटरनी थोडंसं ग्रीस करणार आहोत परत. दिसतंय तुम्हाला इथे सिझल होत आहे. हे टाकल्यानंतर आपल्याला थोडासा पाण्याचा शिपका त्यावर द्यायचा आहे जेणेकरून ते सिझल होऊन वरती येईल. That's it and your sizzler is ready to serve. आता आपण याला थोडं गार्निश करूया. मिरेपूड टाकूया थोडीशी. त्यानंतर थोडेसे चिली फ्लेक्स आणि थोडी कोथिंबीर. आणि हे तुमचं गरमागरम सिझलर हॉटेलसारखं होममेड रेडी आहे. अशाच छान छान रेसिपीजसाठी बघत रहा रुचकर मेजवानी.